Good morning, student. Today we start the sixth chapter of the business economics. The chapter name is production functions in the short run and the long run. In that we learn about the feature of the product functions, types of the production functions, then production functions and isoquants, law of variable proportions, law of return to scale. This part we learn in this lecture, this chapter. So today we learn about only the introduction of product functions and feature of product functions. That two part we learn in this lecture. So we start with first introduction of product function. In economy, ability to produce food grains, cars, electricity, etc. depend upon the productivity capacity. Production capacity is term in the determined by the size and quality of the labor, quantity and the quality of the capital stock, technological knowledge and the nature of public and private institutes. Variety of the economic activity as pressured by the economy. Every business firm attempt to produce maximum level of output for the given those inputs, avoiding wastage wherever possible. The relationship between the amount of input required to the produce a certain amount of the output is called a production function. Transformation of the input into the output during the given period of time given the technology is termed as a production function. In economy, it is a creations of form, place and time ability. In short, it is nothing but the catalogs of output possibility. म्हणजे ज्या ठिकाणी इकॉनॉमीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट त्या ठिकाणी तयार केले जातात. म्हणजे ज्याप्रमाणे इकॉनॉमिकची रिक्वायरमेंट असते त्यानुसार फूड ग्रेन असेल, कार असेल किंवा इलेक्ट्रिसिटी असेल, अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रोडक्ट त्या ठिकाणी आपल्याला इकॉनॉमीमध्ये तयार झालेले दिसून येतात. त्यामध्ये ज्याप्रमाणे आपल्याला हे ज्याप्रमाणे प्रोडक्टिव्ह कॅपॅसिटी असेल त्यानुसार हे आपल्याला डिपेंड असलेलं दिसून येतं. म्हणजे एखाद्या इकॉनॉमीची प्रोडक्टिव्ह कॅपॅसिटी किती आहे त्याच्यानुसार आपल्याला त्या ठिकाणी फूड ग्रेन असेल, कार असेल किंवा इलेक्ट्रिसिटी असेल किंवा इतर प्रोडक्ट असेल यांचं प्रोडक्शन डिपेंड असलेलं दिसून येतं. प्रोडक्शन कॅपॅसिटी कशावर डिसाईड केली जाते तर त्यामध्ये साईज अँड क्वालिटी ऑफ लेबर असेल, त्याचबरोबर क्वांटिटी अँड क्वालिटी ऑफ कॅपिटल स्टॉक असेल, त्याचबरोबर टेक्नॉलॉजिकल नॉलेज असेल, त्याचबरोबर पब्लिक अँड प्रायव्हेट इन्स्टिट्यूशनचं नेचर असेल, याच्यावरती आपल्याला पूर्णपणे प्रोडक्टिव्ह कॅपॅसिटी ही एखाद्या इकॉनॉमीची डिसाईड केली जाते. म्हणजेच थोडक्यात एखाद्या इकॉनॉमीची प्रोडक्टिव्ह कॅपॅसिटी डिसाईड करायची असेल तर आपल्याला त्या ठिकाणी लेबर असेल, त्याचबरोबर कॅपिटल स्टॉक असेल, टेक्नॉलॉजी असेल किंवा प्रायव्हेट आणि पब्लिक इन्स्टिट्यूशन असतील, या सगळ्यांचा विचार करून त्यांच्याकडे किती प्रमाणात कॅपॅसिटी आहे किंवा त्यांची क्वालिटी, क्वांटिटी या सगळ्या गोष्टी विचारात घेऊनच त्या ठिकाणी एखाद्या इकॉनॉमीची प्रोडक्टिव्ह कॅपॅसिटी ही डिसाईड केली जाते. त्याचबरोबर अशा प्रकारचे वेगवेगळ्या इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी एखाद्या कंट्रीची इकॉनॉमी ह्या त्या ठिकाणी पुश केलेली दिसून येते. म्हणजेच वेगवेगळ्या इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी इकॉनॉमीची डेव्हलपमेंट झालेली दिसून येते. त्याचबरोबर एखादा बिझनेस फर्म असेल तर तो काय करत असतो तर आपल्याला जे काही इनपुट आपण देत असतो त्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त कशा पद्धतीने आउटपुट घेता येईल, म्हणजेच ज्या प्रमाणात आपण बिझनेससाठी इनपुट देणार आहोत त्याच प्रमाणात आपल्याला जास्तीत जास्त लेवलमध्ये त्या बिझनेसच्या माध्यमातून कशा पद्धतीने आपल्याला आउटपुट घेता येईल, वेस्टेज ह्या कमी करून अवॉइड करून कशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी जास्तीत जास्त आउटपुट मिळवता येईल एखाद्या इनपुटच्या माध्यमातून, याकडे प्रत्येक बिझनेसपणा लक्ष देत असतो. म्हणजेच प्रत्येक बिझनेसचा फोकस असतो की आपल्याला कमीत कमी आउटपुटमध्ये कमीत कमी इनपुटमध्ये जास्तीत जास्त आउटपुट कशा पद्धतीने मिळवता येईल याच्याकडे फोकस करत असतं. त्यामध्ये वेस्टेज, एखाद्या मटेरियलचा वेस्टेज हा किती प्रमाणात कमी करता येईल किंवा अवॉइड करता येईल एखाद्या मटेरियलचा वेस्टेज, ह्याच्याकडे पूर्णपणे लक्ष देत असतात. अशा पद्धतीने त्या ठिकाणी इकॉनॉमीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्शन करताना वेगवेगळ्या गोष्टी या ठिकाणी विचारात घेतल्या जातात. अशा प्रकारचं जे काही रिलेशन आपल्याला दिसून येतं म्हणजे इनपुट आणि आउटपुट यांच्यामधले जे काय रिलेशन, म्हणजेच एखाद्या प्रोडक्टचा आउटपुट घेण्यासाठी किंवा एखाद्या आउटपुट प्रोड्यूस करण्यासाठी जे काही इनपुट लागतं त्या इनपुट किती प्रमाणात लागतं यांच्यामधलं जे काही रिलेशन आपल्याला दिसून येतं त्यालाच आपण प्रोडक्शन फंक्शन असं म्हटलं जातं. त्याचबरोबर किंवा एखाद्या इनपुटचं आउटपुटमध्ये ट्रान्सफर करण्यासाठी जो काही ठराविक पिरियडमध्ये टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून त्या ठिकाणी एखाद्या इनपुटचं आउटपुटमध्ये कशा पद्धतीने रूपांतर करता येतील त्याच्यासाठी ठराविक पिरियड असेल किंवा त्यामध्ये मग टेक्नॉलॉजीचा यूज असेल त्याच्या माध्यमातून कशा पद्धतीने एखाद्या इनपुटच्या माध्यमातून त्या ठिकाणी आउटपुट जनरेट केलं जातं त्याला देखील आपण प्रोडक्शन फंक्शन असं म्हटलं जातं. म्हणजेच थोडक्यात प्रोडक्शन फंक्शन म्हणजेच काय तर एखाद्या इनपुटच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त आउटपुट कशा पद्धतीने घेता येईल याच्याकडे जे काय आपण फोकस करत असतो त्यालाच आपण प्रोडक्शन फंक्शन असं म्हटलं जातं. म्हणजेच एखाद्या इनपुटच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त आउटपुट घेत असताना त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा वेस्टेज होणार नाही, त्याबरोबर इतर जे काही फॅक्टर आहेत त्यांचा देखील विचार करून आपण जे काही गोष्टी त्या ठिकाणी करत असतो त्यालाच आपण प्रोडक्शन फंक्शन असं म्हटलं जातं. इन शॉर्ट सांगायचं झालं तर प्रोडक्शन फंक्शन म्हणजेच काय तर कॅटलॉग ऑफ आउटपुट पॉसिबिलिटीज, म्हणजेच एखाद्या इनपुटच्या माध्यमातून आपल्याला आउटपुट पॉसिबिलिटीज किती असतील याचं जे काय आपण कॅटलॉग तयार करत असतो त्यालाच आपण प्रोडक्शन फंक्शन असं म्हटलं जातं.
Production function can be estimated by the statistical techniques using the historical data on output and input. It can be represented by the schedule, curve, mathematical technique, graph, etc. It is symbolically represented as Q is equal to F in bracket K L I O, where the Q represent quantity of output, K represent the capital, L represent the land, I represent the labor, and O refers to the organization. F represent the relationship between the input and output. म्हणजे ज्या ठिकाणी प्रोडक्शन फंक्शन आपल्याला एस्टिमेट करत असताना त्या ठिकाणी स्टॅटिस्टिकल टेक्निकच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रोडक्शन फंक्शन हे त्या ठिकाणी एस्टिमेट केलं जातं. मग त्यामध्ये हिस्टॉरिकल इनपुट आणि आउटपुटचा डेटा असेल त्याचा यूज करून स्टॅटिस्टिकल मेथडच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन फंक्शन हे एस्टिमेट केलं जातं. ते रिप्रेझेंट करत असताना आपल्या शेड्यूलच्या माध्यमातून असेल किंवा कर्वच्या माध्यमातून असेल किंवा मॅथेमॅटिकल इक्वेशनच्या माध्यमातून असेल किंवा ग्राफच्या माध्यमातून असेल. शेड्यूल म्हणजेच एक टेबलच्या माध्यमातून असेल किंवा आपण ग्राफवरती कर्व ड्रॉ करतो त्या कर्वच्या माध्यमातून असेल किंवा ग्राफच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या ग्राफ असतील किंवा मॅथेमॅटिकल इक्वेशन असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी प्रोडक्शन फंक्शन हे रिप्रेझेंट केलं जातं. म्हणजे त्या ठिकाणी जर आपल्याला प्रोडक्शन फंक्शन हे सिम्बॉलिकली त्या ठिकाणी रिप्रेझेंट करायचं झालं तर कशा पद्धतीने केलं जातं तर Q इज इक्वल टू F इन ब्रॅकेट KLIO अशा पद्धतीने त्या ठिकाणी रिप्रेझेंट केलं जातं. मग त्यामध्ये Q म्हणजेच काय तर Q म्हणजे क्वांटिटी ऑफ आउटपुट, K म्हणजेच काय तर कॅपिटल, L म्हणजेच काय तर लँड आणि I म्हणजेच काय तर लेबर आणि O म्हणजेच ऑर्गनायझेशन. म्हणजे त्यामध्ये जे काही इनपुट आपण देणार आहोत ते त्या ठिकाणी ब्रॅकेटमध्ये घेतले जातात. आणि F म्हणजेच काय तर ह्या Fमध्ये फंक्शनल रिलेशनशिप त्या ठिकाणी दाखवले जाते. इनपुट आणि आउटपुट यांच्यामधलं फंक्शनल रिलेशनशिप त्या ठिकाणी Fच्या माध्यमातून दाखवलं जातं. अशा पद्धतीने त्या ठिकाणी सिम्बॉलिकली प्रोडक्शन फंक्शन हे रिप्रेझेंट केलं जातं. फीचर ऑफ प्रोडक्शन फंक्शन इज अ फ्लो कॉन्सेप्ट. इट इम्प्लाइज द कंटिन्युअस फ्लो ऑफ इनपुट टू प्रोड्यूस द आउटपुट. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला काही फीचर दिली आहेत ज्याच्या माध्यमातून आपण प्रोडक्शन फंक्शन हे कशा पद्धतीने रन केलं जातं ते आपण आयडेंटिफाय करू शकतो. म्हणजे प्रोडक्शन फंक्शन म्हणजेच काय ते आपण त्या ठिकाणी त्याच्या फीचरच्या माध्यमातून आयडेंटिफाय करू शकतो. तर त्याच्यामध्ये आपल्याला पहिलं फीचर दिलं आहे तर म्हणजेच प्रोडक्शन फंक्शन हा एक फ्लो कॉन्सेप्ट आहे. म्हणजे प्रोडक्शन फंक्शन ही एक फ्लो कॉन्सेप्ट आहे ज्याच्या माध्यमातून आपण कंटिन्युअस फ्लो जो आहे इनपुटच्या माध्यमातून आउटपुट प्रोड्यूस करण्याचा जो काही कंटिन्युअस फ्लो आहे त्यालाच आपण प्रोडक्शन फंक्शन असं म्हटलं जातं. हे पहिलं फीचर आपल्याला त्या ठिकाणी प्रोडक्शन फंक्शनचं दिलेलं आहे. म्हणजेच प्रोडक्शन फंक्शन हा एक सिम्पल फ्लो कॉन्सेप्ट आहे. त्याच्या माध्यमातून आपण जे काही आउटपुट प्रोड्यूस करण्यासाठी जे काही इनपुट आपण त्या ठिकाणी इम्प्लिमेंट करत असतो किंवा इनपुट त्या ठिकाणी देत असतो त्याचा जो काही फ्लो असतो कंटिन्युअस फ्लो त्यालाच आपण प्रोडक्शन फंक्शन असं म्हटलं जातं. इट इज अ फिजिकल कॉन्सेप्ट इम्प्लाइंग दॅट आउटपुट इज मेजर्ड इन फिजिकल टर्म नॉट इन मॉनिटरी टर्म्स. म्हणजे नेक्स्ट आपल्याला फीचर दिलं आहे ते म्हणजेच इट इज अ फिजिकल कॉन्सेप्ट. म्हणजेच प्रोडक्शन फंक्शन ही एक फिजिकल कॉन्सेप्ट आहे असं त्यांनी दिलं आहे. कारण जे काय आपल्याला त्या ठिकाणी आउटपुट मिळत असतं ते मेजर करण्यासाठी आपण फिजिकल टर्मचा त्या ठिकाणी यूज करत असतो. कोणत्याही प्रकारचा मॉनिटरी टर्मच्या माध्यमातून त्या ठिकाणी मेजर केलं जात नाही. तर जे काही आउटपुट त्या ठिकाणी येत असतं इनपुटच्या माध्यमातून त्याला फिजिकली टर्मच्या माध्यमातून त्या ठिकाणी मेजर केलं जातं. त्यामुळे आपण प्रोडक्शन फंक्शन ही फिजिकल कॉन्सेप्ट आहे असं म्हटलं जातं. इट डिपेंड ऑन द स्टेट ऑफ टेक्नॉलॉजी and input use. Technology is broader term. It includes the level of knowledge of the society about the various sectors, organizational methods, and the techniques of production. Techniques used by firm by may be labor intensive or capital intensive. Production function is significantly influenced by the techniques ऑफ प्रोडक्शन. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला जे काही प्रोडक्शन फंक्शन आहे ते पूर्णपणे आपल्याला टेक्नॉलॉजी आणि इनपुट यूज ऑफ इनपुट याच्यावरती डिपेंड असलेलं दिसून येतं. म्हणजेच प्रोडक्शन फंक्शन हे आपल्याला पूर्णपणे टेक्नॉलॉजी आणि इनपुट यूज किती प्रमाणात केले जातात याच्यावरती आपल्याला पूर्णपणे दिसून येतं. तर टेक्नॉलॉजी ही एक ब्रॉडर कॉन्सेप्ट आहे. त्यामध्ये आपल्याला सोसायटीचं जे काही नॉलेज असेल मग त्या व्हेरियस सेक्टरबद्दल असेल किंवा ऑर्गनायझेशनल मेथड असतील किंवा टेक्निक्स ऑफ प्रोडक्शन असतील याच्याबद्दलचे जे काही सोसायटीचं नॉलेज आहे त्यालाच आपण टेक्नॉलॉजी असे म्हटलं जातं. प्रोडक्शनसाठी फर्म त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे टेक्निक्स त्या ठिकाणी यूज करत असतात. त्यामध्ये लेबर इंटेन्सिव्ह असेल किंवा कॅपिटल इंटेन्सिव्ह असेल अशा प्रकारच्या ठिकाणी टेक्निक्स फर्म यूज करत असतात प्रोडक्शनसाठी. मग प्रोडक्शन फंक्शन हे पूर्णपणे आपल्याला टेक्निक ऑफ प्रोडक्शनवरती डिपेंड असलेलं दिसून येतं. म्हणजेच प्रोडक्शन फंक्शन आपल्याला तयार करत असताना प्रोडक्शन टेक्निक त्या ठिकाणी विचारात घेऊनच आपण प्रोडक्शन फंक्शन त्या ठिकाणी तयार करत असतो. म्हणजेच एखादी ऑर्गनायझेशन किंवा एखादी फर्म प्रोडक्टचं प्रोडक्शन करण्यासाठी कोणत्या प्रकारचं प्रोडक्शन टेक्निक त्या ठिकाणी यूज करते त्याच्यावरती आपल्याला प्रोडक्शन फंक्शन हे डिपेंड असलेलं दिसून येतं.
Input refers to the anything that is used by the firm to produce the output. The set of input is required to produce the given output. Input are are of various types. Some are the complementary to each other, while the other are substitute. Certain inputs like sophisticated machines or the skilled labor have less scope of substitution. त्यामध्ये इनपुट म्हणजे काय, तर इनपुट म्हणजेच अशा प्रकारची कोणतीही गोष्ट जी आउटपुटचं प्रोडक्शन करण्यासाठी फर्म यूज करत असते. म्हणजेच इनपुट, थोडक्यात इनपुट म्हणजेच काय, तर एखाद्या प्रोडक्टचं प्रोडक्शन करण्यासाठी किंवा एखाद्या प्रोडक्टचं आउटपुट घेण्यासाठी फर्म जी त्यासाठी जे काही वेगवेगळे इनपुट त्यामध्ये देत असेल, मग त्यामध्ये लेबर असेल, कॅपिटल असेल, त्याच्यानंतर रॉ मटेरियल असेल, अशा प्रकारचे जे काही इनपुट त्या ठिकाणी देत असते त्यालाच आपण ज्या गोष्टी त्या ठिकाणी देत असते त्यालाच आपण इनपुट असं म्हटलं जातं. तर इनपुटचे देखील आपल्याला वेगवेगळे प्रकार त्या ठिकाणी दिसून येतात. त्याचबरोबर इनपुट प्रोडक्शन आउटपुटचं प्रोडक्शन घेण्यासाठी इनपुट आपल्याला रिक्वायर्ड असलेलं, गरजेचं असलेलं त्या ठिकाणी दिसून येतं. मग त्यामध्ये आपल्याला वेगवेगळे टाईप दिसून येतात इनपुटमध्ये. त्यामध्ये मग कॉम्प्लिमेंटरी प्रोडक्ट असेल किंवा त्याचबरोबर सबस्टिट्यूट प्रोडक्ट असेल, अशा प्रकारचे त्या ठिकाणी इनपुट आपल्याला दिसून येतात. म्हणजेच इनपुटमध्ये देखील आपल्याला कॉम्प्लिमेंटरी, एकमेकाला कॉम्प्लिमेंटरी प्रोडक्ट असलेले दिसून येतात. त्याचबरोबर काही वेळेला सबस्टिट्यूट प्रोडक्ट देखील त्या ठिकाणी दिसून येतात. परंतु काही प्रोडक्टमध्ये आपल्याला ते त्या ठिकाणी लेस स्कोप दिसून येतो सबस्टिट्यूटसाठी. त्यामध्ये सोफिस्टिकेटेड मशीन असेल किंवा स्किल लेबर असेल, यासारख्या इनपुटसाठी आपल्याला त्या ठिकाणी सबस्टिट्यूशनसाठी कमी प्रमाणात स्कोप दिसून येतो. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला त्या प्रोडक्टसाठी सबस्टिट्यूट हे कमी प्रमाणात दिसून येतात. अशा प्रकारे इनपुट देखील त्या ठिकाणी महत्त्वाचे असतो प्रोडक्शन फंक्शनसाठी. नेक्स्ट इज प्रोडक्शन फंक्शन इज ऑल्सो इन्क्लुडेड द ऑब्जेक्टिव्स ऑफ रॅशनल फर्म, which is nothing but producing the maximum output which combination of given factor of productions. The firm is not interested in various combinations of factors of the productions but only in the combination which yield the maximized output. म्हणजेच प्रोडक्शन फंक्शनच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी रॅशनल फर्म असतात त्यांचे ऑब्जेक्टिव्ह देखील इंडिकेट करायला त्या ठिकाणी प्रोडक्शन फंक्शनची हेल्प होत असते. म्हणजेच रॅशनल फर्म म्हणजेच कोणत्या, तर त्या ठिकाणी मॅक्झिमम आउटपुट घेण्यासाठी ज्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कॉम्बिनेशन ऑफ फॅक्टर्स, प्रोडक्शनसाठी वेगवेगळ्या प्रकारचे फॅक्टरचं कॉम्बिनेशन त्या ठिकाणी करून जास्तीत जास्त प्रोडक्शन कशा पद्धतीने घेता येतं याच्याकडे जे काही फोकस करायचं त्यालाच आपण रॅशनल फर्म असं म्हणतात. मग प्रोडक्शन फंक्शनच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण ह्या फर्मचे देखील ऑब्जेक्टिव्ह इंडिकेट करायला हेल्प होत असते. म्हणजे फर्मला त्या ठिकाणी अशा प्रकारचे वेगवेगळी कॉम्बिनेशन करायला ते इंटरेस्टेड नसतात. परंतु ज्यावेळी एखाद्या कॉम्बिनेशनच्या माध्यमातून जास्तीत जास्त आउटपुट त्या ठिकाणी मिळत असेल तर त्या ठिकाणी अशा प्रकारचं कॉम्बिनेशन हे फर्म करताना आपल्याला दिसून येतात. मग त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे काही प्रोडक्शन फॅक्टर असतील त्यांचं कॉम्बिनेशन करून त्या ठिकाणी जास्तीत जास्त आउटपुट कशा पद्धतीने घेता येईल याच्याकडे लक्ष देत असतात. मग प्रोडक्शन फंक्शनच्या माध्यमातून अशा प्रकारच्या फर्मची त्या ठिकाणी ऑब्जेक्टिव्ह इंडिकेट करायला हेल्प होत असते. Production function is a various types. In fact, for every product or services, there is a production functions. In some case, like a computer software or biotechnology, the production functions become obsolete very fast. In certain other cases, production function is specific to particular use. Modern economic product multitude of products. Hence, there are the millions of production function. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी प्रोडक्शन फंक्शनचे वेगवेगळे टाईप देखील त्या ठिकाणी दिसून येतात. मग त्यामध्ये प्रत्येक आपल्याला प्रोडक्टनुसार किंवा सर्व्हिसनुसार त्या ठिकाणी सेपरेट प्रोडक्शन फंक्शन आपल्याला त्या ठिकाणी आढळून येतं. अशा प्रकारचे वेगवेगळे टाईप देखील आपल्याला त्या ठिकाणी आढळून येतात. परंतु काही केसेसमध्ये म्हणजेच कम्प्युटर सॉफ्टवेअर असेल किंवा बायोटेक्नॉलॉजिकल प्रोडक्ट असतील, मग अशा प्रोडक्टमध्ये आपल्याला प्रोडक्शन फंक्शन हे ॲब्सोल्यूट व्हेरी फास्ट पद्धतीमध्ये दिसून येतं. म्हणजे त्या ठिकाणी ॲब्सोल्यूट असलेलं दिसून येतं. त्याचबरोबर इतर काही फॅक्टरसाठी ते प्रोडक्टमध्ये आपल्याला ते पर्टिक्युलर प्रोडक्टसाठीच यूज केलेलं दिसून येतं किंवा स्पेसिफिक फंक्शन, प्रोडक्शन फंक्शन हे स्पेसिफिक किंवा पर्टिक्युलर प्रोडक्टसाठी त्या ठिकाणी यूज केलेलं दिसून येतं. अशा पद्धतीने प्रोडक्शन फंक्शनचे आपल्याला वेगवेगळे टाईप देखील त्या ठिकाणी दिसून येतात. अशा प्रकारचे फीचर आपल्याला या ठिकाणी दिले आहेत ज्याच्या माध्यमातून आपण आयडेंटिफाय करू शकतो की प्रोडक्शन फंक्शन हे कशा पद्धतीने रन केलं जातं व कशा पद्धतीने त्याचा यूज केला जातो.